राज्यामध्ये ज्या पद्धतीचं सध्या राजकीय वातावरण तापलेलं आहे, संजय राऊत यांची परवा झालेली पत्रकार परिषद, त्यानंतर काल नारायण राणे असतील किंवा इतर नेत्यांची पत्रकार परिषद, संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. अशा पद्धतीचं राजकारण अभिप्रेत आहे का राज्यात? खरं म्हणजे अशा प्रकारचं राजकारण कोणालाच अभिप्रेत नाही, परंतु फक्त सरकारी पक्षाच्या नेत्यांना नामोहरम करायचं आणि जे संजय राऊत यांनी सांगितलं की बा सरकार पाडण्यासाठी हे सगळे ते प्रयत्न करतात आणि मला ते सांगतात, तर मला असं वाटतं सरकार पाडण्याचा असा प्रयत्न कुणीही करणं हे सुद्धा चुकीचं आहे, लोकशाहीला धरून नाही. आणि मग सगळे जे आहेत फक्त सरकारी पक्षाचे जे लोक आहेत त्यांच्यावर सगळं काही ईडी CBI नेमकं ने तमकं सगळं काही बेनामी सगळं लावायचं. आता असे अनेक आहेत ना, हर्षवर्धन पाटलांसारखे किंवा इतर जे लोक आहेत ते तो ओपन बोलतात की बरं झालं आम्ही इकडे आलो BJP, नाही तर आमच्या इकडे सुद्धा रात्री 10-11 आमचे पण दरवाजे ED वाल्यांनी ठोठवले असते. म्हणजे तिकडे गेलं की ते सगळं काही त्यांना माफ असतं. आमचं म्हणणं असं की ह्या ज्या सरकारी यंत्रणा आहेत, CBI आहे, ED असेल, आणखीन काय असेल, इन्कम टॅक्स असेल, त्यांनी कुठले दबावाखाली न येता निरपेक्षपणे त्यांनी कारवाई करायला पाहिजे. त्यांना फक्त विरोधी पक्षातले ते सरकारी पक्षातले नेते सापडतात आणि BJP असे नेते नाही आहेत. मग BJP नेत्याने असं काय काय केलं हे दाखवण्याचं काम जे आहे आता सरकारी पक्षातले काही नेते करायला लागले की बघ त्यांचंसुद्धा ते आहे तर त्यांचं काय ना तुम्ही काही करत, एकतर्फी तुम्ही काय हे सगळं करता आहात. तर हे आता आरोप केलं तर प्रत्यारोप होणार आहे ते. आणि खरं म्हणजे जे आहेत की काचेच्या घरामध्ये राहणाऱ्यांना दुसरा दगड मारू नये असं म्हटलं जातं. आणि हे सगळे जे आहेत काचेच्या घरात राहतच असतात, कधी ना कधी काहीतरी झालेलंच असू. त्याच्यामुळे फक्त त्रास देण्याच्या निमित्तानं जे आहे ह्या यंत्रणा वापरल्या जातात, ह्या कोणी वापरू नये. आणि मग कोणी कोणावर आरोप आणि प्रत्यारोपसुद्धा करण्याचा काही प्रसंग येणार नाही. बरं, ह्या ज्या यंत्रणा आहेत त्या अभ्यास करतील ना, त्याच्यासाठी तुम्ही आरडाओरड करण्याची काय गरज आहे? तुम्ही सारखं प्रेस समोर जाण्याची काय गरज आहे? त्या ठिकाणावर जाण्याची तुम्हाला काय गरज आहे? तुम्हाला काय असेल तर पूर्वीसुद्धा आम्ही काय समजा कोणाची तक्रार केली, आम्ही तक्रार केलं, प्रश्न मिटला काय. आता यंत्रणा बघेल काय ते, पण तिथे जायचं आणि ते प्रसिद्धी सगळं साठी सगळं करायचं हे बरोबर नाही ना. पण या सगळ्या यंत्रणांचे पहिले पीडित खरं तर तुम्ही आज राज्यातले, अनेक मनस्ताप तुम्हाला देखील सहन करावे लागले होते त्यावेळेला, आता इतर नेत्यांना सुद्धा त्याचा अनुभव येतोय, नेमकं काय सांगाल? आणि यालाच जोडून सर नोटीस देखील बजावण्यात आलेली आहे सोमय्यांना मुंबई पोलिसांकडून, त्या ठिकाणी जाऊन पाहणी केल्याबद्दल. आता मी तर त्या त्रासातून गेलेलो आहे आणि त्यावेळेला तर लोकांना वाटतं खरंच काहीतरी मोठं काहीतरी भानगड झालेली आहे, कारण माझ्यावरचा आरोप केला 25,000 कोटी रुपयाचा घोटाळा. मग म्हणाले नाही 10,000 कोटी रुपयाचा घोटाळा. मग म्हणाले की दिल्लीचा FSI मुंबईत वापरला. मग असं करता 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 आला आणि नंतर ट्रायल कोर्टमध्ये सेशन कोर्टात काय झालं आहे तुम्हाला कल्पना आहे की डिस्चार्ज करण्यात आली आमच्या विरुद्धाची केस. तर तो भाग आता एक वेळा आम्ही ते आणि अजूनही जे आहेत कुठे आमच्या जे आहेत मालमत्ता अटॅच केलेल्या आहेत काय अजूनही आमची लढाई चालू आहे, ते आम्ही लढलो. आता ते सगळीकडेच ते त्याचं लोन पसरत आहे. आमचं म्हणणं आहे की हे सगळं जे आहे हे ठरवून काही लोकांना मुद्दाम टार्गेट केलं जातं. हा आरोप सातत्यानं जे आहे भारत सरकार होतं. आता याच्यामध्ये प्रधानमंत्री आणि गृहमंत्री यांचा डायरेक्ट संबंध किती हे काय आम्हाला काही कल्पना नाही, की इथलेच भाजपचे लोक जे आहेत या यंत्रणांचा उपयोग करून घेत आहेत हे पाहावं लागेल. मग ठीक आहे, आता प्रश्न असा आहे की तुम्ही सांगितलं की ते सन्माननीय किरीट सोमय्या यांनी असं काही ट्विट केलं आहे की बा मला आता पोलिसांची नोटीस आली आहे की मी त्या सांताक्रूजच्या आमच्या त्या घरी ते गेलो होतो. तर आम्ही काय कोणाकडे काही कंप्लेंट वगैरे काही तक्रार केलेली नाही, आम्ही काही नोटीस दिलेली नाही. परंतु कोविड काळामध्ये कोणीही जमाव करू नये आणि डिस्टन्स पाळावेत म्हणून डिझास्टर मॅनेजमेंटच्या खाली जे काही कायदे लागू होते तर त्या नियमाचा भंग झाला म्हणून पोलिसांनी जे आहे नोटीस दिली की तुम्हाला सांगत असताना तुम्ही हे सगळं केलं म्हणून नोटीस दिली.
असं आहे की किरीट सोमय्या एक राज्याचे देशभर प्रख्यात असलेले असे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या तब्येतीची काळजी ही जर पोलिसांनी आणि सरकारनं घेतलं तर त्याची चूक काय आहे किंवा परत होता कामा नये? हा करोना कुणाला होतो त्याच्यामुळे तो लहान मोठा बघत नाही, त्यामुळे आपण हे जे आहेत डिस्टन्स आणि मास्कवर पाळले पाहिजेत, आणि असं नाही झालं तर पोलिसांचं काम आहे ते नजरेस आणून दिलं। गेल्या काही दिवसामध्ये आरोप प्रत्यारोप होत असताना भाषा घसरत चालली आहे दोन्ही बाजूने। महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे याआधी असं बघायला मिळालं नव्हतं की वारंवार खालच्या पातळीची एका नेत्याला म्हणजे प्रेसमध्ये हे घालतात शिले, आणि त्यानंतर किरीट सोमय्या हे आपले चप्पल घेऊन मला माझे चप्पलनी मारा, एक अशा पद्धतीचं हे सगळं होत आहे। राजकारणात अशी भाषा कधी अपेक्षित नव्हती, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असायचं, आरोप प्रत्यारोप व्हायचं, पण भाषा घसरली नव्हती। हां, आता प्रत्येकाने आपल्या आपल्या भाषेवर कंट्रोल ठेवणं हे आवश्यक आहे, पण तुम्हालाही कल्पना आहे की ज्यावेळेला हा जो ताप किंवा मनस्ताप एखाद्या संयमाच्या पलीकडे जातो त्यावेळेला मग असे जे शब्द जे आहेत येतात आपल्या नेहमीच्या आपल्या आपण वावरताना सुद्धा जे आहे एकमेकाच्याबद्दल फारच एखाद्याला राग आल्यावर काहीतरी मग तो एखादा शब्द बोलतो, पण तेही नाही जर बोललं तर ठीकच आहे, परंतु त्यासाठी कोणी एकमेकाला ताप देऊ नये। धन्यवाद। साहेब, महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने आपली काही शिवसेनेसोबत बैठक म्हणा किंवा असं काही? अच्छा आहे की आम्ही मागे पण मी सांगितलेलं आहे की तर माझ्याकडे नाशिक जिल्ह्याचं काम मी बघत असतो, राज्याचं सुद्धा जे आमचे जेव्हा आम्ही नेते बसतो त्यावेळेला आम्ही चर्चा करतो, तर त्यांनी जे आहे स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार दिलेले आहेत जिल्ह्याच्या पातळीवर, तालुक्याच्या पातळीवर, ग्राम पातळीवर, तर त्याप्रमाणे आम्ही तर सांगितलं की बा आम्ही महाविकास आघाडी एकत्र येऊन लढवू इच्छितो, आणि त्याप्रमाणे काही वेळेला जे आहे थोडीफार चर्चा सुरू आहे, परंतु तुम्हाला कल्पना आहे की जोपर्यंत निवडणुका एकदम दृष्टिक्षेपात येत नाही तोपर्यंत या वाटाघाटींना किंवा चर्चेला अधिक जोर चढत नाही आणि निर्णय होत नाहीत। पण साहेब, मागे शिवसेनेचे संपर्क तुम्ही तिथं आले होते, तुमच्याशी त्यांची भेट झाली, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कशा पद्धतीचे चर्चा आहे? मी आता सांगितलं ना, आम्ही महाविकास आघाडी एकत्र लढण्याचा प्रयत्न करतोय म्हणून। काँग्रेसच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादी सेना? असं नाही म्हटलं, मी महाविकास आघाडी म्हटल्यावर आमचे तीन पक्ष आहेत, आणखीन काही छोटे छोटे पक्ष आहेत। काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही या महापालिका निवडणुका संदर्भात? नाही नाही, त्याच्यावर काही चर्चा नाही, या चर्चा मंत्रिमंडळात काय होण्याचं काही कारण नसतं। इलेक्शन कधी होणार आहे? आता ह्या इलेक्शन सगळ्या या प्रोसेस वगैरे ज्या काही सुरू आहेत, प्रभाग, अमुक, तमुक, आरक्षण, ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे निपटारा झाल्यानंतरच इलेक्शन होतील। सर, आपण आता म्हटलं की गृहमंत्री म्हणा किंवा पंतप्रधान यांना याबाबत माहिती की नाही याची कल्पना नाही, असं आपल्याला वाटतं का की महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने काही त्यांची भेट घ्यावी किंवा त्यांच्या कानावर काही ठरावं असं? नाही, आता संजय राऊत, मी जरी असं म्हणलं तरी संजय राऊत तर म्हणलं किंवा मी हे सगळं लेखी त्यांना कळवलेलं आहे म्हणून, पण तरीसुद्धा असं होत असेल तर महाविकास आघाडीचे खासदार वगैरे, पण आता एकदा UP च्या निवडणुका वगैरे झालेल्या आहेत, त्याच्या चालू आहे सगळ्या उत्तर प्रदेश, पंजाब, गोवा, त्याच्यामुळे ते सगळं जरा थोडंसं गडबडीचं वातावरण आहे, परंतु नाहीपेक्षा सगळ्या खासदारांनी भेट जाऊन ह्या सगळ्यांना भेटलं पाहिजे, राष्ट्रपतीपासून सगळ्यांना की यंत्रणाचा गैरवापर होतो आहे हा थांबवायला सांगा, आणि महाराष्ट्रातल्याच काय देशातले जिथे जिथे असे प्रकार सुरू आहेत तिथल्यातल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच्या संदर्भामध्ये जे आहे पावलं उचलली पाहिजेत। प्रत्येक राज्यामध्ये एकेकाला धरून मारायचं काय सिंगल आउट करून हा जर प्रकार थांबवायचा असेल तर ज्यांना हा त्रास होतो त्यांनी एकत्र येऊन जे आहे दिल्ली जाऊन त्या संदर्भामध्ये चर्चा करायला पाहिजे। गोदावरी संदर्भात NGT ने पटकलेलं आहे राज्य सरकारला, नगरपालिका म्हणजे त्र्यंबकेश्वर नगरपालिका किंवा महानगरपालिका यांच्याकडनं काहीच उपाययोजना होत नाही, आपण कसं बघतो? मी त्यांच्या त्यांच्या जे काही त्यांनी ठपका ठेवलेला आहे किंवा त्याच्याशी मी 100% सहमत आहे। मी तर आता कित्येक वर्ष म्हणतो आहोत की हे पाप आहे, तुम्ही तुमचा विकास व्हायचा तेव्हा होईल या नाशिक शहराचा, परंतु या नाशिकमध्ये लाखो लोक जे आहेत देश परदेशातून येतात आणि तुमचं हे घाणेरडं
पाणी जे आहे ते घरी घेऊन जातात तीर्थ म्हणून. याचं तर पुण्य तर सोडा, पण पापाचे धनी आहे आपण सगळे आहोत. त्यामुळे हे थांबलं पाहिजे याच्यासाठी आम्ही पहिल्यापासून प्रयत्न करतो. पण आता महानगरपालिका आणि ते काय करतात मला काय कल्पना नाही. मी तर नेहमी सांगत असतो की हे करा करा करा. आता महानगरपालिकेचे महापौर असतील, महानगरपालिकेचे कमिशनर असतील, त्यांनी याच्यामध्ये जास्त लक्ष द्यायला पाहिजे. नाशिक साफ स्वच्छ शुद्ध ठेवण्याचं काम जे आहे हे महानगरपालिकेचं आहे. बाकीच्या गोष्टी नंतर करा, नंतर पूल नंतर बांधले तरी चालतील. अगोदरच्या हे साफसफाई करा, काय लोकांना स्वच्छ पाणी कसं मिळेल. हो आंघोळीच्या सुद्धा लायकीचं पाणी नाही असं मी कुठेतरी वाचलं. आणि मला माहिती आहे श्री श्री रविशंकर आले होते कुंभमेळ्याच्या अगोदर, त्यावेळेला ते प्रचंड सभेमध्ये म्हणाले अहो मी ते तिथे पाणी पिणे किंवा आंघोळ काय पायसुद्धा त्या पाण्यात बुडवणार नाही. आता हे म्हटल्यानंतर आपल्याला कळायला पाहिजे की आपण काय करायला पाहिजे त्या संदर्भामध्ये. परंतु बस विकासाने बस लोकसंख्या वाढीच्या पाठीमागे लावून आपण ती पवित्र गोदावरी नदी जिला आम्ही गंगा म्हणतो तिचे काय हाल झाले आता हे मी काय सांगा. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेने देखील सांगितलं होतं की एसटीपी प्लांट उभारतो, त्यांनी काहीच केलं नाही म्हणून जास्त संतापले कोण नाही. आणि मी असं आहे की त्यांचा संताप जो आहे तो माझा सुद्धा संताप आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.